इथं मी 1 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे। हा साबुदाणा आपण खिचडीला भिजवतो त्या पद्धतीने भिजवलेला आहे। इथं एका छोट्या साईजचा बटाटा साल काढून किसून घेतलेला आहे। 1 वाटी साबुदाण्यासाठी एवढा बटाटा, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, थोडीशी शेंगदाण्याचं कूट हे सगळं घालून याला व्यवस्थित असं प्रेस करत आपण याला मळून घेणार आहोत। अशा पद्धतीने मळल्यामुळे याच्यामध्ये बाइंडिंग आपोआप येतं आणि दुसरं काही याच्यामध्ये ॲड करायची गरज लागत नाही। आता अशा प्रकारे याचा एक गोळा बनवायचा आहे आणि ओला हात घेऊन नॉनस्टिक पॅनवरती मी थोडंसं तेल टाकून त्या गोळ्याचा एक थालीपीठ आपण बनवून घेणार आहोत। हे थालीपीठ खायला एकदम अप्रतिम लागतं। खिचडी खायचा आपल्याला कंटाळा येतो त्यावेळेस अशा प्रकारचं थालीपीठ झटपट बनतं आणि खायला एकदम अप्रतिम लागतं। याच्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा नुसतं दह्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता। चला तर मग तुम्हीही करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते। रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, इतरांनाही शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। थँक्यू। भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसोबत। बाय बाय।